आज आपण करणार आहोत एक पारंपरिक गुजराती डिश. सध्या मार्केटमध्ये भरपूर मटार आलेला आहे आणि त्याचाच वापर करून आज आपण करणार आहोत मटर डाळ ढोकली. सुरुवात करूया. इथे मी 2 कप एवढी कणिक घेतलेली आहे. आता त्याच्यात अर्धा टीस्पून ओवा घालून घेऊया, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून धणे पावडर, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. हे सगळं आपण कणकेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 टीस्पून तेल घालायचे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ही कणिक जरा घट्टच अशी मळून घ्यायची. ही जी कणिक आपण मळतो आहे, ज्याची आपण ढोकली बनवणार आहोत, ती कणिक आपल्याला मध्यम अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. ह्याला आता आपण तेलाचा हात लावून रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघू शकता, इतपत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आपली कणिक जोपर्यंत आपण रेस्ट करायला ठेवलेली आहे तोपर्यंत आपण मटरचं स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 कप एवढे मटर घेतलेले आहेत. हे जे मटर आहेत ते आपण मिक्सरमध्ये आडमोड वाटून घेणार आहोत. हे खूप बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे, असं दरदरीतच ठेवायचं आहे. गॅस ऑन करूया. आता आपण इथे 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे, 1 टीस्पून एवढं जिरं घालूया, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, अर्धा टीस्पून किसलेलं आलं. सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले मटर आहेत ते घालून घेऊया, मिक्स करूया. पाव चमचा हळद घालूया, 1 टीस्पून धणा पावडर आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचे. मिक्स करूया. अर्धा टीस्पून आपण साखर घालणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊन 5 मिनटं आपण हे स्टफिंग शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत. आपण पाहूया. आपलं हे जे स्टफिंग आहे ते छान झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर आणि आता अर्ध्या लिंबाचा रस घालूया. आपलं स्टफिंग तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे स्टफिंग जोपर्यंत थंड होतंय तोपर्यंत आपण डाळ बनवूया. डाळ बनवण्यासाठी इकडे मी तुरीची डाळ 1 कप एवढी घेतली होती. ती कुकरला 3 शिट्ट्या काढून शिजून घेतलेली आहे आणि त्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊया. गॅस ऑन करूया. आता इथे 2 टेबलस्पून एवढे तूप घालून घ्यायचे. 1 टीस्पून राई घालायची. राई पूर्ण तडतडू द्यायची. 1 टीस्पून किसलेलं आलं, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून, 1 टीस्पून जिरं घालून घेऊया. 2 सुक्या मिरच्या छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून घेऊया. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जी शिजवलेली डाळ आहे ती ह्याच्यात घालायची. साधारणतः 2 कप एवढं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता ह्याच्यात आपण मसाले घालणार आहोत. इथे आता 1 टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि 1 टीस्पून आपण धणे पावडर घालून घेऊया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे भिजवलेले आहेत 4 ते 5 तास आणि त्यानंतर उकडून घेतलेले आहेत. हे अर्धा कप एवढे शेंगदाणे आहेत. त्यानंतर आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि 1 टेबलस्पून एवढा गुळाचा खडा. आता हे सगळं आपण व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. जोपर्यंत हे टोमॅटो शिजत नाही तोपर्यंत आपण हे उकळवणार आहोत. एका बाजूला आपली डाळ उकळते तोपर्यंत आपण ढोकली तयार करून घेऊया. थोडंसं आपण तेल घेऊया पोळपाटावर.
आणि आता हे लाटून घेऊया. ही आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ह्याला स्क्वेअर शेपमध्ये कापून घेऊया. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे दुसरी पण एक चपाती आपण लाटून घेऊया. गरज असेल तरच तेल घ्यायचे, नाहीतर आपण अशी सुद्धा लाटू शकतो. आता हे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊया. आता याला आपल्याला सगळीकडे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. आता हे जे आपण स्टफिंग केलं होतं मगाशी ते ह्याच्यात आपण ठेवायचे. आता एकाचे आपण 4 पीसेस करणार आहोत. आता ह्याच्यावर ही दुसरी जी आपण चपाती लाटून घेतली होती स्क्वेअर शेपमध्ये ती ठेवायची आहे आणि हे मध्ये असं पिझ्झा कटरनी व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता आपलं हे कट करून झालेलं आहे. आता चारही साईडनी आपण हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. ही आपली ढोकली तयार आहे. अशाच आपण सगळ्या ढोकली बनवून घेऊया. आपली डाळ झालेली आहे, टमॅटो पण शिजलेले आहेत. आता ही डाळ जी घट्ट झाली आहे त्याच्यात आपण पाणी घालून घेणार आहोत. ह्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. आता ह्या डाळीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या डाळीला छानपैकी अगदी उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया आणि ह्या ज्या ढोकळी आपण केलेल्या आहेत त्या आता आपण ह्याच्यात सोडायचे आहेत. मगाशी जेव्हा मी म्हटलं होतं की आपण ह्याच्यात जास्त पाणी घालायचे ते एवढ्याचसाठी होतं की ह्या ढोकळी शिजण्यासाठी ही डाळ आपल्याला पातळच ठेवायची. आता ह्या ढोकळी शिजवून घ्यायच्यात आपल्याला पूर्ण. त्याच्यासाठी गॅस आता मध्यम करायचा आहे आणि हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि हे आपले जे ढोकळे आपण आतमध्ये घातले होते ते छान शिजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली डाळ ढोकळी तयार आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि लगेचच सर्व करूया. अशा प्रकारे आपली डाळ ढोकळी तयार आहे. छान गरमागरम सर्व करायची आहे. त्याच्यावर साजूक तूप घालायचं आणि मस्तपैकी आस्वाद घ्यायचे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मात्र सांगायला विसरायचं नाही आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचे.